नमस्कार, एव्हरीडे मालवणीमध्ये स्वागत आहे. आज मी बनवत आहे हलवा फिश फ्राय. इथे मी हलवा माशाचे तुकडे धुवून घेतले आहेत. धुतल्यानंतर लगेच त्याला अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा हळद पावडर आणि अर्धा चमचा मालवणी मसाला लावायचा आहे. 4 ते 5 कोकम 1 चमचा पाण्यामध्ये 5 मिनटं भिजवायचे आहेत. त्यामुळे ती एकदम नरम होतात आणि मिक्सरला वाटली जातात. ही कोकम आपल्याला मिक्सरच्या भांड्यात घालायची आहेत. त्याचबरोबर 1 हिरवी मिरची, आता ही कोकमची पेस्ट तयार आहे. आता ही पेस्ट प्रत्येक माशाच्या तुकडीला नीट लावायची आहे. दहा मिनिटांसाठी झाकून ठेवायचे आहेत. इथे मी 4 चमचे तांदळाचं पीठ आणि 3 चमचे बारीक रवा घेतला आहे. यामध्ये अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा हळद आणि 1.5 चमचा मालवणी मसाला घालायचा आहे. तांदळाचं पीठ, रवा, हळद, मीठ, मसाला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. माशाला हे पीठ चारी बाजूने लावायचं आहे. तुम्ही पाहत आहात की पीठ मी कसे दाबून लावत आहे. जर वरचे वर पीठ लावलं तर तेलात सोडल्यावर सगळं पीठ निघून जाणार. आता पॅनमध्ये 5-6 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. माशाच्या एका बाजूला तेल लागेल एवढंच तेल पुरेसं आहे. आता हा माशाचा तुकडा आपल्याला अलगदपणे पॅनमध्ये ठेवायचा आहे. इथे मी 2-3 पीस तुम्हाला करून दाखवते. अशा प्रकारे सगळे माशाचे तुकडे मी पॅनमध्ये घातले आहेत. प्रत्येक 2 मिनिटांनी आपल्याला मासा परतवून घ्यायचा आहे. मासे परतून झाल्यावर 2 मिनिट झाकण ठेवून शिजू द्यायचं. 2 मिनिटांनी झाकण काढून पुन्हा मासे परतायचे. इथे मासे परतून पुन्हा 2 मिनिटं झाकण लावून शिजू दिलं आहे. आता इथे परतून झाल्यावर 2 मिनिट बिना झाकणचं फ्राय होऊ द्यायचं आहे. आता मासे आपल्याला प्लेटमध्ये
काढून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे टेस्टी तळलेला हलवा मासा तयार आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.